गव्हाची चपाती म्हणजेच पोळी प्रत्येकाच्या घरी रोजच बनवल्या जाते. कारण चपाती हा आपल्या आहारातला अविभाज्य भाग आहे. कुणाला तेलाची चपाती आवडते तर कुणाला बिना तेलाचा फुलका आवडतो. तुम्हाला काय आवडते कमेंट करून नक्की कळवा. तर आज आपण तेलाची चपाती बनवणार आहोत. तेही अगदी सुती कपड्यासारखी मऊसूत, जिभेवर अलगद विरघळून जाणारी. तुमच्यापैकी 80% गृहिणींना यापेक्षाही सुंदर आणि मऊसूत चपाती बनवता येत असेल. पण ज्यांना जमत नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे परफेक्ट चपाती बनवण्याचे साधे सोपे ट्युटोरियल आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना, मी अगदी बारीक-सारीक टिप्ससहित बनवलेला आहे. त्यामुळे प्रत्येक स्टेप लक्षपूर्वक बघा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचे पीठ चाळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी पीठ गाळण्याची जी अगदी बारीक चाळणी असते ना, त्याचा वापर करते आहे. बरेच वेळा काय होतं, गहू दळून आणल्यानंतर काही गव्हामध्ये कोंडा जास्त प्रमाणात निघतो. त्यामुळे सुद्धा पोळ्या वातड होतात आणि काही गव्हामध्ये कोंडा कमी निघतो. बरेच वेळा हे दळणावर सुद्धा अवलंबून असतो. दळण आपण किती बारीक दळून आणलेलं आहे, त्यावर सुद्धा कोंडा कमी असणार आहे की जास्त असणार आहे हे अवलंबून असतो. आणि गहू आपण कुठल्या प्रकारचा वापरतो आहे, त्यावर सुद्धा चपाती मऊसूद होणार की वातळ होणार हे अवलंबून असतं. मी जो गहू वापरते आहे तो नर्मदा गहू आहे. अजूनही काही गहू असतात ज्याच्या चपात्या मऊसूद येतात. जसं शरबती गहू आहे, लोकवन आहे, या गव्हाच्या चपात्या सुद्धा छान मऊसूद येतात. असो, आता आपल्याला चपात्या बनवण्यासाठी गव्हाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. बरेच जणांना किती जणांसाठी किती पोळ्या बनवायचा त्यासाठी गव्हाचं पीठ किती घ्यायचं याचा अंदाजच येत नाही. त्यामुळे कधी-कधी वेळेवर पोळ्या कमी पडतात तर कधी-कधी प्रमाणाच्या बाहेर बनतात. असं होऊ नये यासाठी काय करायचं, तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकत आहात. मी गव्हाच्या पिठाचे 4 भाग केलेले आहे. प्रत्येक भाग माझ्या तळहातामध्ये येतो आहे एवढा मोठा घेतलेला आहे. आणि यापासून आपण 12 पोळ्या तयार करू शकतो. म्हणजे एका भागापासून जवळपास 4 पोळ्या तयार होतात. आणि 2 भाग जर केले तर 2 मोठ्या तयार होतात. पण एवढ्या मोठ्या पोळ्या आपण शक्यतोवर घरी बनवत नाही. कार्यक्रमासाठी बनवल्या जाते. तर घरी बनवायच्या असेल तर रेग्युलर साइजच्या 12 पोळ्या या 3 भागामध्ये तयार होतात. तर आता यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया आणि गव्हाचं पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ मळत असताना थोडं करून पाणी घालायचं. एकाच वेळी भरपूर पाणी घालायचं नाही. हे बऱ्याच जणांना माहिती असेल, पण ज्यांनी कधी चपाती बनवली नसेल किंवा ज्यांना चपाती बनवणे फार काही जमत नसेल, त्यांच्यासाठी मी अगदी छोट्या टिप्स सांगत आहे. तर आता इथे हाताला जी चिकटलेली कणिक आहे ना, ती आपल्याला कोरडं पीठ लावून अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. परत एकदा मळून घ्यायचं आहे. पण इथे तुम्ही बघू शकता परातीला बरीचशी कणिक चिकटलेली आहे. तर ही काढण्यासाठी सुद्धा कोरडं गव्हाचं पीठ घालायचं आणि परत एकदा मळून घ्यायचं. माझी आजी नेहमी म्हणायची, जी बाई सुगरण असते ना, तिची पीठ मळलेली जी परात असते ना, ती एकदम स्वच्छ असते. त्यामुळे मला सुरुवातीपासून अशी सवय पडलेली आहे. मी जेव्हाही कणिक मळते ना, तेव्हा परातीला अजिबात कणिक चिकटलेली नसते. चला आता कोरडं गव्हाचं पीठ मळून याचा आपण एक गोळा तर तयार केलेला आहे. पण आता पुढची स्टेप सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. हे गव्हाचं पीठ मळून झाल्यानंतर याची छान मालिश करणे सुद्धा खूप गरजेचं असतं. त्यामुळे काय होतं, यामध्ये ग्लुटन तयार होतं आणि पोळ्या ज्या आपण तयार करू ना, त्या मस्त मऊ लुसलुशीत येतात. जवळपास 5-1 मिनिटासाठी आपल्याला हे मळायचं आहे आणि मळत असताना तेलाचा वापर करायचा नाही. सुरुवातीला तेल घालून जर तुम्ही ही कणिक मळाल ना, तर पोळ्या ज्या आहे काळपट येतात. ही कणिकसुद्धा काळी पडते. त्याऐवजी आपल्याला थोडं करून पाणी घालायचं आहे आणि अगदी मऊसूद असं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मऊसूद कणिक मी मळून घेतलेली आहे. मस्त 5 मिनिट मालिश केलेली आहे. आता झाकून आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी ठेवायचं आहे. अर्ध्या तासासाठी सुद्धा ठेवू शकता. 15 मिनिटासाठी मी झाकून ठेवलेलं होतं. आता 15 मिनिट झालेले आहे. मध्यम आचेवर तवा गरम करायचा आणि तवा घेत असताना लोखंडी तवा घ्या आणि जाड जो तवा असतो ना, तोच घ्यायचा आहे. आता हे गव्हाचं पीठ बघू शकता. हाताला थोडं चिकट लागत आहे. आता यावेळी तुम्ही अगदी थोड्या तेलाचा वापर करू शकता, जेणेकरून हे जी मळलेली कणिक आहे ना, ती हाताला चिकटणार नाही. तर कणिक 15 ते 20 मिनिटामध्ये छान मुरल्या जाते. तुम्हाला टेक्स्चर बघून इथे लक्षात आलंच असेल, ही जी मळलेली कणिक आहे ती किती मऊसूद मळल्या गेलेली आहे. पोळ्या जर अगदी मऊ लुसलुशीत हव्या असतील ना, तर गव्हाचं पीठ मळणे सुद्धा तितकेच गरजेचे असते. तर ही मऊ लुसलुशीत गव्हाची कणिक इथे मळून झालेली आहे. परत एकदा आपण मळून घेऊया आणि आता याची आपण एक लाटी तयार करून घेऊ. तर ही लाटी बनवून घेतल्यामुळे काय होतं, ज्या सर्व चपात्या आपण बनवू ना, त्या एकसारख्या आकाराच्या बनतील. कुठली छोटी किंवा कुठली मोठी असं होणार नाही. त्याचबरोबर चपाती बनवणे सुरू करण्याआधीच आपल्याला चपात्या किती बनवायच्या आहे याचा अंदाजसुद्धा येतो. बरेच वेळा वेळेवर फजिती होते, पोळ्या कमी पडतात. तर अशा वेळी जर तुम्ही या पद्धतीने चपात्या बनवण्याआधीच लाटी बनवून त्याचे समान भाग केले ना, तर सुरुवातीलाच तुम्हाला कळून जाईल की किती जणांसाठी तुम्हाला किती पोळ्या बनवायच्या आहेत.
त्यामुळे वेळेवर तुमची फजिती अजिबात होणार नाही. तर इथे मी जवळपास 12 असे गोळे तयार करून घेतलेले आहे. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच प्रमाण घेऊन सांगितलेलं होतं, की एवढ्या पिठापासून आपण 12 पोळ्या तयार करू शकतो, त्याही मध्यम आकाराच्या. गोळे जे आपण तयार केलेले होते ते झाकून ठेवायचे आहे आणि आता आपल्याला पोळ्या भाजून झाल्यानंतर ठेवायला एक स्टीलचा डबा लागणार आहे. यामध्ये एखादा सुती कपडा नक्की घालायचा. यामुळे काय होतं, की गरम पोळ्या जेव्हा आपण डब्यामध्ये घालतो ना, तर त्याला पाणी सुटत नाही. पाणी सुटल्यामुळे एकतर पोळ्या ओल्याही होतात आणि पोळ्या आंबून सुद्धा जातात. त्याला वेगळाच असा वास यायला लागतो आणि पोळ्या लवकर खराब होतात. म्हणून आपल्याला सुती कपड्यामध्ये झाकून ठेवायचे आहे. आता एक गोळी घ्यायची, अशी लांबट आकारामध्ये सुरुवातीला लाटून घ्यायची आणि जे कोरडं गव्हाचं पीठ मी वापरलेलं आहे ना, हे सुद्धा चाळून घेतलेलंच पीठ आहे. तर आता काय करायचं, याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही 2 पदरी चपाती बनवू शकता, 3 पदरी बनवू शकता, 4 पदरी सुद्धा बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला इथे 2 पदरी बनवायची असेल तर असे 2 भाग करायचे, 3 पदरी बनवायची असेल तर 3 भाग करायचे आणि 4 पदरी बनवायची असेल तर 4 भाग करायचे आहे. आता तेल लावून जी चाकोली आपण तयार केलेली आहे ना, त्याच्या कडा नीट बंद करायच्या. म्हणजे शेकत असताना चपाती मस्त टम्म फुगते आणि मऊसूत बनते. चाकोली जी आहे ती मी कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये घोळून घेतलेली आहे. आता चपाती लाटणे सुरू करायचं. लाटत असताना सुरुवातीला मध्यभागी लाटायची आणि नंतर आपल्याला याच्या कळा अगदी पातळ अशा लाटून घ्यायच्या आहे. मध्यभागी खूप जास्त पातळ करायची नाही किंवा खूप जाडसुद्धा ठेवायची नाही. अगदी पातळ असलेली जी पोळी असते ना, ती लवकर वातळ होऊन जाते. मध्यमच ठेवायची आहे, खूप जाड किंवा पातळ करायची नाही. तर आतापर्यंत जेवढ्याही टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, त्यातली सर्वात महत्त्वाची ही शेवटची टिप आहे. ती म्हणजे पोळी शेकण्यासाठी तवा कसा आणि किती गरम करायचा. तर सुरुवातीला जेव्हा तवा तुम्ही गॅसवर ठेवता, तर 5-1 मिनिटासाठी छान हाय फ्लेमवर गरम करायचा आणि जेव्हापर्यंत आपण पोळी लाटतो ना, तेव्हा लो फ्लेमवर ठेवायचा आणि जशी आपण पोळी घालू तसाच गॅस आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि सुरुवातीला जेव्हा पोळी आपण तव्यावर घालतो ना, लगेच परतायची आहे. फार वेळपर्यंत तव्यावर जी पोळी राहते ती वातळ होऊन जाते आणि अशा पद्धतीने मस्त काठोकाठ शेकून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही ही पोळी बनवल्यानंतर अगदी सुती कपडा असतो ना, तशी मऊसूत झालेली आहे. याचे पुळं बघू शकता तुम्ही वेगवेगळे झालेले आहे. अगदी मऊसूत असणारी ही पोळी दिसायला जेवढी सुरेख दिसते आहे ना, अगदी जिभेवर ठेवताच विरघळून जाते. दुसरी पोळीसुद्धा मी इथे लाटून घेतलेली आहे. आता जेव्हा ही पोळी मी लाटत होते ना, तेव्हा गॅस मंद आचेवर होता आणि पोळी घालण्याआधी मी गॅस हाय फ्लेमवर केला. जशी पोळी तव्यावर घातली तसंच एका सेकंदामध्ये मी पलटवून घेतलेली आहे. तुम्ही जर सुरुवातीला जास्त वेळपर्यंत पोळी तव्यावर ठेवली ना, तर लगेच वातळ होऊन जाते. आणि जी बाजू पलटवलेली होती त्याला लगेच तेल लावलं आणि लवकर शेकून घेतली. पोळी जर जास्त वेळ तव्यावर राहिली तर वातळ होते म्हणजे होतेच. ही टिप खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर अगदी मऊसूद अशी पोळी बनवायची असेल ना, तर तव्यावर जास्त वेळ पोळी शेकायची नाही. आता इथे तुम्ही प्रत्येक पोळी बघू शकता. अगदी मऊसूत झालेली आहे. जसं आपला सुती कपडा असतो ना, तशी मऊसूत झालेली आहे. आणि ही पोळी बनवत असतानाच नाही, तर तुम्ही दिवसभर जरी ठेवाल ना, तरी अशीच मऊसूत राहते, वातळ अजिबात होत नाही. आणि हो, सर्वात महत्त्वाचं जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितलेलं होतं. गव्हाची चपाती मऊ लुसलुशीत होणार आहे की वातळ होणार आहे? हे आपण कुठल्या प्रकारचा गहू वापरतो आहे यावर 50 ते 60% पर्यंत अवलंबून असतं. आणि बरेच वेळा जेव्हा आपण गव्हाचं पीठ दळून आणतो ना, ते खूप जाडसर दळलेलं असतं. अशा वेळी सुद्धा कोंडा जर गव्हाच्या पिठामध्ये जास्त असेल, तरी सुद्धा गव्हाच्या चपात्या मऊ लुसलुशीत न बनता वातळ होतात. पण त्यासाठी आपल्याकडे ऑप्शन असतो, आपण गव्हाचं पीठ चाळून घेऊ शकतो. तर काही दिवसापूर्वीच ना, मी एक भेंडीच्या भाजीची रेसिपी शेअर केलेली होती. प्रवासामध्ये 7 ते 8 दिवस टिकणारी कुरकुरीत मसाला भेंडी फ्रायची रेसिपी. कदाचित तुम्ही तो व्हिडिओ बघितलाही असेल. त्या व्हिडिओमध्ये ना, मी भेंडीच्या भाजीबरोबर चपाती सर्व्ह केलेली होती आणि तुमच्यापैकी खूप जणांच्या मला कमेंट्स आल्या, की ही चपाती कच्ची आहे. पण खरं सांगू का, ती चपाती कच्ची अजिबात नव्हती. ती तेलाची चपाती असल्यामुळे रंग बदललेला तुम्हाला दिसत होता. कारण वरून तेल लावून जी चपाती आपण बनवतो ना, ती तव्यावरून काढल्यानंतर थोड्या वेळातच वेगळ्या रंगाची दिसायला लागते. म्हणजे दिसायला अशी दिसते की कच्चीच आहे, पण ही कच्ची अजिबात नसते. आता ही पोळी तुम्ही बघू शकता. आमच्या विदर्भामध्ये चपातीला पोळी म्हटल्या जाते, म्हणून मी वारंवार पोळी म्हणते आहे. बऱ्याच जणांना पोळी म्हणजे पुरणाचीच पोळी वाटते, पण विदर्भामध्ये चपातीला पोळी म्हटलं जातं. तर ही जी पोळी आहे ना, तुम्ही बघू शकता काठोकाठ डाग पडलेले आहे आणि शेकत असताना सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं होतं. पण थोड्या वेळानंतरच बघू शकता तुम्ही चपातीचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. ही दिसायला अगदी कच्ची दिसते आहे, पण ही कच्ची अजिबात नाही. तुम्ही घरी जेव्हा बनवाल ना, तर तुम्हाला स्वतःच अनुभव येईल. एकदा बनवून बघाल.
आणि इथे आपण 2 पुडाची पोळी बनवलेली आहे, म्हणजे 2 पदरी बनवलेली आहे. कल्पना करा, तुम्ही जर 4 पदरी ही पोळी बनवाल तर किती मऊसूत बनेल. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने या चपात्या घरी बनवून बघा. छोट्या-छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे, साध्या सोप्या आहे, लक्षात राहील अशा आहे आणि प्रमाणसुद्धा मी अगदी सोपं करून सांगितलेलं आहे. नक्की या पद्धतीने एकदा चपाती घरी बनवून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि अजूनही काही रेसिपीज बघायची असेल तर कमेंट नक्की करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी मनःपूर्वक आभार.